मडगावच्या हॉटेल नानुटेलात लागू बंधूच्या रत्नांचे माहेर या बांगरा वस्तीचे प्रदर्शन सुरू झाला। हे एक्झिबिशन 3 दीस आसतले। डायमंड, मोती, पोळे, पाचू, माणिक तसेच वेगवेगळ्या तरेच्यो बांगरा वस्ती मेळटल्यो। या एक्झिबिशनाक लोकांनी भेट दिवची अशें विलास रहाटेन आवाहन केला। पळयात। मोतीवाले प्रायव्हेट लिमिटेड लागून एक्झिबिशन चालू आहे मडगाव गावामध्ये गोवीकरांसाठी आणि मडगावकरांसाठी। लागूनचं प्रदर्शन नानुटेल हॉटेलमध्ये आहे। 15, 16, 17 3 दिवस। याच्यासाठी खास मजुरीवरती 50% ऑफ आहे। एक्सचेंज गोल्ड आहे करून रेटने आणि खास नवग्रहाचे खडे हे आणलेले आहेत, तेही अवेलेबल आहे। लागूबंधू 1936 पासून लोकांची सेवा करत आहे। नवीन काय आहे एक्झिबिशनमध्ये? नवीनमध्ये आता आमची फॅसिलिटी म्हणजे डायमंड, मोती, पोवळा, माणिक, पाचू हे लागूबंधूंची फॅसिलिटी आहे। त्याच्यासाठी खूप काही व्हरायटी आहेत। मोत्याचे आहे, माणिक, पाचू बघता येईल, त्याचे डिझाईन्स आहेत। वेगवेगळे डिझाईन्स आम्ही बनवतो आहोत। वेगवेगळे डिझाईन्स असतात आमच्याकडे। लागूबंधू मोती डायमंडसाठी प्रसिद्ध आहे। आमचे दागिन्यांची खासियत काय आहे? दागिन्यांची खासियत म्हणजे आमचे डिझाईन्स आणि मेंटेन ठेवले ती डिझाईन्स। गोवा 365 खातीर संदीप तुयेकार, समृता खणगावकर आणि शिवानी सांगेलकर।